Hello dear student, warm welcome in our next part from the chapter Kingdom Animalia. Already we have studied the 8 various phylum. Now in today's lecture we are going to deal with the next 9th number phylum, phylum Echinodermata. See, biology is a very beautiful and very important subject related with your career. Now through this phylum or the study of phylum, you all are going to get the knowledge related with the various animals that are included in a kingdom Animalia. आता तरी आपण नॉन कॉर्डेट गटामधले ॲनिमल्स बघतोय, म्हणजे ज्याला आपण अपृष्ठवंशीय प्राणी असं म्हणतो. त्याच्यातले 8 फायलम तुम्ही शिकलेला आहात आणि हा 9व्या नंबरचा फायलम इकायनोडर्मॅटा. आता प्रत्येक फायलमला तुम्हाला माहिती आहे मीनिंग आहे आणि त्या मीनिंगवरून त्यांना काय केलेली आहे तर त्या प्रकारची नावं दिली गेलेली आपल्याला आढळून येतात. मग इकायनोडर्मॅटा, व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस वर्ड? इकायनस, ECHINUS. Echinus means spiny or spines and derma means skin. Okay, so the animals, those are having spines on their skin, or the animals having spiny skin are included under the phylum Echinodermata. And now in front of you there are examples belonging to this phylum are स्टारफिश, ज्याला सी स्टार ह्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर सी कुकुंबर, समुद्र काकडी, सी कुकुंबर. देन सी अर्चिन आर द एक्झाम्पल्स बिलॉंगिंग टू दिस फायलम. तर ह्या गटातलं मी तुम्हाला जर एक स्पेसिमन दाखवलं तर तुमच्या लक्षात येईल. यू ऑल आर फॅमिलियर विथ दिस स्पेसीज. यू मस्ट हॅव सीन दिस एक्झाम्पल इन द, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कधी सी शोअरला व्हिजिट केलेली असेल किंवा तुम्ही 9वी 10वीला जर तुम्ही प्रॅक्टिकल लॅबमध्ये गेलेला असेल तर हा प्राणी तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असेल, ज्याला स्टारफिश असं म्हटलं जातं. सो दिस ब्युटिफुल ॲनिमल इट बिलॉंग्स टू द फायलम इकायनोडर्मॅटा. ह्या गटामध्ये ह्या प्राण्याचा काय होतो समावेश झालेला आपल्याला आढळून येतो. मग त्याच्या सरफेसला बघा तुम्हाला काय आढळतं आहे, द स्किन ऑफ धिस ॲनिमल इट शोज दी स्पाइन्स ऑन इट. म्हणजे जरी आपण हात फिरवलं तरी त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावरती काटेरी आवरण असलेलं किंवा स्किन असलेले आढळते. ह्याला मराठीमध्ये ह्या फायलमला आपण काय म्हणतो, द फायलम इज रेफर्ड बाय द नेम ॲज, मराठीमध्ये त्याला कंटक चर्मी, कंटक म्हणजे काटा, चर्म म्हणजे काय तर कातडी, तर कंटक चर्मी प्राण्यांचा वर्ग म्हणून हा गट ओळखला जातो. म्हणूनच ह्याचं पहिलं कॅरेक्टरिस्टिक फीचर काय सांगतोय आपण, द ॲनिमल्स आर हॅव्हिंग स्पायनी स्किन. दुसरं कॅरेक्टरिस्टिक फीचर काय, राहतात कुठे बघा, सगळीकडे आपण सी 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 उल्लेख केलेला आहे. मीन्स दे आर लिव्हिंग इन मरीन वॉटर. म्हणजे ते कुठं आढळतात आपल्याला, खाऱ्या पाण्यामध्ये, समुद्राच्या किंवा ज्याला आपण ओशन वॉटर म्हणतो त्या ठिकाणी ह्यांचा अधिवास आढळतो. मरीन असतात. आणि बेंथिक, बेंथिक म्हणजे काय तर जो तळ आहे सागराचा किंवा समुद्राचा जो तळ आहे त्या तळामध्ये हे ॲनिमल्स किंवा त्या तळाची जी माती आहे त्याच्यावरती हे ॲनिमल्स पहुडलेले किंवा लाईंग स्टेजमध्ये असलेले आपल्याला आढळून येतात. आता त्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर काय आहे, आता ह्यामध्ये ॲनिमल्स कशा आहेत, ट्रिप्लोब्लास्टिक आहेत. 3 जर्म लेयर्स, एक्टोडम, एंडोडम, मिझोडम, हेच ट्रिप्लोब्लास्टिक विथ ऑर्गन सिस्टीम. ऑर्गन सिस्टीम म्हणजे काय, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या बॉडी सिस्टीम आहेत जसं की नर्वस सिस्टीम आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, एक्सक्रिटरी सिस्टीम आहे, त्या ऑर्गन सिस्टीम ह्याच्यामध्ये प्रेझेंट असलेले आपल्याला आढळून येतात. देन बॉडी इज हॅव्हिंग ट्रू सिलोम, म्हणजे त्यांना आपण सिलोमेट्स असं पण म्हणतो. म्हणजे काय आहे की जी बॉडी कॅव्हिटी आहे, दिस बॉडी कॅव्हिटी इट इज ट्रूली लाइन्ड बाय द मिझोडम लेअर. मग अशा प्रकारच्या कॅव्हिटी असणाऱ्या ॲनिमल्सना आपण काय म्हणतो, सिलोमेटस असं पण म्हणतो. मीन्स दे आर हॅव्हिंग ट्रू बॉडी सिलोम. नाऊ सर्क्युलेशन इज प्रेझेंट, इट इज ऑफ अ ओपन सर्क्युलेटरी टाईप किंवा ओपन सर्क्युलेशन त्याच्यामध्ये प्रेझेंट असलेलं आपल्याला येतं. त्यानंतर ह्यांच्यामध्ये नर्वस सिस्टीम कशा प्रकारची प्रेझेंट असते, तर नर्वस सिस्टीम अगदी सिम्पल असते आणि ह्या नर्वस सिस्टीममध्ये काय येते, नर्व रिंग येते आणि ह्या नर्व रिंगपासून काय होतात तर अशा प्रकाराने रॅडियल नर्व्स, म्हणजे ही एक सेंट्रल रिंग आणि त्याच्यापासून रेज जसे सूर्यकिरण निघतात त्या प्रकाराने नर्व रिंग ज्या नर्व ज्या अराईज होतात त्यांना रॅडियल नर्व्स असं म्हटलं जातं.
ॲनिमल्स जे आहेत ते कसे सापडतात आपल्याला, सेक्सेस आर सेपरेट मीन्स ॲज अ मेल सेक्स अँड द फिमेल सेक्स प्रेझेंट असलेला आढळून येतो. फर्टिलायझेशन एक्सटर्नल. त्यानंतर डेव्हलपमेंट ही कशी असते, इनडायरेक्ट. इनडायरेक्ट डेव्हलपमेंट म्हणजे काय, की ज्या डेव्हलपमेंटमध्ये फर्टिलायझेशन झाल्यानंतर डायरेक्ट पॅरेंटसारखा दिसणारा ऑर्गॅनिझम तयार होत नाही, तर त्याच्या अगोदर पॅरेंटसारखा न दिसणाऱ्या एका स्टेज त्या ठिकाणी फॉर्म होते विच इज रेफर्ड बाय द नेम ॲज लार्वा. लार्वाची त्या ठिकाणी स्टेज असते आणि त्यानंतर हा लार्वाची डेव्हलपमेंट होऊन पॅरेंटसारखा दिसणारा नवीन ऑर्गॅनिझम तयार होतो. सो दीज आर द कॉमन फीचर्स विच आर रिलेटेड विथ द इकायनोडर्मॅटा. नाउ इटसेल्फ द फायलम इज हॅव्हिंग सम पिक्युलर or the special characteristic features. Which are these characteristic features? See, I am highlighted these features with the red marker pen. See, the animals are showing, now see first of all here, the animals are showing oral and aboral surface. Oral and aboral surface means what? See this animal which is a starfish. आता ह्याच्या दोन बाजू आहेत, तर ह्या दोन बाजूमध्ये तुम्हाला काय आढळतं, नाव द ॲनिमल्स आर गोइंग टू शो. ज्या ठिकाणी माउथचं ओपनिंग प्रेझेंट असेल दॅट सरफेस इज कॉल्ड ॲज दी ओरल सरफेस, व्हाईल द रिजन वेअर द ॲनस ओपनिंग इज प्रेझेंट इट इज कॉल्ड ॲज दी ॲब ओरल सरफेस असं त्याला म्हटलं जातं. म्हणजे असं जर आपण कन्सिडर केलं तर वरचा जो भाग आहे ॲनिमल असाच असतो, वरचा जो भाग आपल्याला दिसतो तो ॲबोरल सरफेसचा दिसतो आणि तळाकडे समुद्राच्या तळाकडे त्याचा जो भाग असतो तो ओरल सरफेस त्या ठिकाणी असलेला. सो द ॲनिमल्स आर हॅव्हिंग द सरफेस ॲज अ dorsal surface with anus it is called as the aboral surface and the ventral surface with the mouth it is called as the oral surface असं त्याला म्हटलं जातं. म्हणजे इथं आपण काय सांगू शकतो, ओरल साईडला काय प्रेझेंट आहे, माउथ प्रेझेंट आहे आणि ॲबओरल सरफेसला काय प्रेझेंट आहे, ह्या ठिकाणी एनस प्रेझेंट असलेलं आपल्याला आढळून येतं. सो दिस इज अ पिक्युलर कॅरेक्टरिस्टिक फीचर्स. नाव द नेक्स्ट वन, the animals are showing radial symmetry. This is a characteristic feature of phylum Echinodermata. ह्या गटातल्या प्राण्यांमध्ये तुम्हाला रॅडियल सिमेट्री बघायला मिळते विच इज रेफर्ड. त्या रॅडियल सिमेट्रीला काय म्हटलं तर पेंटामेरस रॅडियल सिमेट्री असं म्हटलं जातं. आता पेंटामेरस रॅडियल सिमेट्री का म्हटलं जातं ते बघा. स्टारफिश हा ॲनिमल मी तुम्हाला दाखवला. आता आपण जर ह्याच्या भोवती असे त्याचे आर्म्स ड्रॉ केले स्टारफिशचे, ठीक आहे, तर ह्या ठिकाणी तुम्हाला काय दिसतं तर हा सेंट्रल पॉईंट आणि रॅडियायमधून पासआउट जर आपण केलं प्रत्येक ह्या ठिकाणी तर यू विल हॅव द 5 radiating arms through each radii which are going to divide these arms into 2 equal parts. म्हणजे ह्याच्या ह्या रॅडियायमधून किती, एकूण 5 आपण काय करू शकतो तर ॲक्सिस पास आउट करू शकतो. सच अ टाईप ऑफ रॅडियल सिमेट्री इट इज कॉल्ड एज पेंटामेरस रॅडियल सिमेट्री अँड इट इज अ कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ फायलम इकायनोडर्मॅटा. CET तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ अ सिमेट्री प्रेझेंट इन इकायनोडर्मॅटा इज डॅश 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 किंवा पेंटामेरस सिमेट्री इज ऑब्झर्व्ड इन डॅश डॅश फायलम or it is a peculiarity of dash dash phylum Echinodermata phylum ची ती characteristic feature किंवा peculiar characteristic feature. Now the next important characteristic feature related only with this phylum is what? The animals show water vascular system. Animals मध्ये काय प्रेझेंट आहे, water vascular system प्रेझेंट आहे आणि ही जी water vascular system त्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे इट इज युजफुल फॉर द पर्पज ऑफ, एक लोकोमोशनसाठी त्यांना ती उपयोगी पडते. इट इज युजफुल टू गेट द फूड मटेरियल त्यांना त्याच्यामार्फत मिळतं अँड इट इज ऑल्सो युजफुल फॉर द पर्पज ऑफ एक्सक्रिशन जे आहे, एलिमिनेशन जे आहे ते करण्यासाठी त्यांना वॉटर व्हॅस्क्युलर सिस्टीमचा काय होतो तर त्या ठिकाणी उपयोग होत असलेला आपल्याला आढळून येतो. आता ही जी वॉटर व्हॅस्क्युलर सिस्टीम आहे ती आपण बघूयाच नंतर. त्यानंतरचं नेक्स्ट कॅरेक्टर काय आहे, द ॲनिमल्स आर शोईंग लोकोमोशन विथ द हेल्प ऑफ ट्यूब फीट. हे एक आणखीन महत्त्वाचं कॅरेक्टरिस्टिक फीचर की लोकोमोशन पर्पजेससाठी त्यांच्यामध्ये जे पाय आहेत ते कोणत्या प्रकारचे आहेत तर ट्यूब फीट ह्या टाईपचे माउथ पार्ट लोकोमोशनसाठी स्ट्रक्चर्स प्रेझेंट असलेले आपल्याला आढळून येतात. आणि आणखीन एक महत्त्वाचं कॅरेक्टर, द ॲनिमल्स शो पॉवर ऑफ रिजनरेशन. त्यालाच दुसरं नाव आहे, ज्या पद्धतीने रिजनरेशन होतं ऑटोगॅमी असं त्याला म्हटलं जातं. काय म्हटलं जातं,
ऑटोगॅमी असं त्याला म्हटलं जातं. आता थोडक्यात आपण पुन्हा एकदा बघूया की हे जे मी तुम्हाला सांगितलं कॅरेक्टरिस्टिक फीचर वॉटर व्हॅस्क्युलर सिस्टीम त्यांच्यामध्ये प्रेझेंट असते. म्हणजे नक्की काय प्रेझेंट असतं ते आपण बघूयात. आता वॉटर व्हॅस्क्युलर सिस्टीम समजावून घेण्यासाठी अगोदर आपण काय करूयात तर ॲनिमल ह्या ठिकाणी ड्रॉ करूयात रिलेटेड. सी let us draw the arms of these animals as like this. ओके 5 radiating arms त्याच्यामध्ये प्रेझेंट असलेले आपल्याला आढळून येतात. ठीक आहे. आता त्यानंतर यांच्यामध्ये काय आपण म्हटलेलं आहे तर वॉटर व्हॅस्क्युलर सिस्टीम प्रेझेंट. आता वॉटर व्हॅस्क्युलर सिस्टीम कुठल्या बाजूने तर ॲबोरल साईडने आपण कन्सिडर करणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे ॲबोरल साईडला काय प्रेझेंट असतं एनल ओपनिंग प्रेझेंट असतं. आणि ॲनल ओपनिंग बरोबरच आणखीन एक ह्या ठिकाणी ओपनिंग प्रेझेंट असतं विच इज रेफर्ड बाय द नेम ॲज. ह्या ठिकाणी जर आपण कन्सिडर केलं ओपनिंग विच इज रेफर्ड बाय द नेम ॲज. ह्या ओपनिंगला काय म्हटलं जातं मॅड्रिपोराइट. काय म्हटलं जातं त्या ओपनिंगला मॅड्रिपोराइट ओपनिंग असं म्हटलं जातं. आणि ह्या मॅड्रिपोराइट ओपनिंगपासून आतमध्ये एक छोटीशी ट्यूब जाते लाईक दिस. अँड दिस ट्यूब इट इज रेफर्ड बाय द नेम ॲज स्टोन कॅनल. काय म्हटलं जातं त्याला स्टोन कॅनल असं म्हटलं जातं. आणि ह्या स्टोन कॅनलपासून पुढे काय अराईज होतं फ्रॉम दिस स्टोन कॅनल देर अरायझेस द स्ट्रक्चर्स लाईक सी रॅडियल कॅनल. म्हणजे प्रत्येक आर्ममध्ये अशा रीतीने रॅडिएटिंग स्ट्रक्चर काय होतं एंटर होतं. ठीक आहे. अँड दीज रॅडिएटिंग आर्म्स आर रेफर्ड बाय द नेम ॲज रॅडिएटिंग कॅनल. त्यांना काय म्हटलं जातं रॅडिएटिंग कॅनल असं म्हटलं जातं. And these radiating canals they are associated with paired such a structure along their two lateral sides which are supported with such a balloon like structures. See, same structure is present in each and every arm and these balloon like structures along with the small tube they are referred by the name as singular म्हणायचं ट्यूब फूट and all these together they are referred by the name as ट्यूब फीट. म्हणजे हे प्रत्येक काय आहेत तर त्या स्टारफिशचे पाय आहेत. आता कशा रीतीने ही सिस्टीम वर्कआउट होते ते बघा. अशा प्रकारचे ट्यूब फीट हे सगळ्या रॅडिएटिंग आर्म्सवरती किंवा ह्या रॅडिएटिंग कॅनलवरती प्रेझेंट असलेले आपल्याला आढळून येतात. आता बघा मॅड्रिपोराइट हे एक ओपनिंग आहे ह्या ठिकाणी. मग ज्यावेळेस वॉटर करंट ह्याच्यावरून पास आउट होतो त्यावेळेस तो वॉटर करंट ह्या मॅड्रिपोराइटमधून काय होतो आत जातो. आत गेल्यानंतर स्टोन कॅनलमधून पाणी कुठे पास आउट होतं ह्या ठिकाणी काय प्रेझेंट आहे देर इज प्रेझेंट ओव्हर हिअर. काय प्रेझेंट आहे ही सेंट्रल कॅनल. काय प्रेझेंट आहे सेंट्रल कॅनल. सो water moves through the madreporite into the stone canal then into the central canal मध्ये पाणी येतं आणि सेंट्रल कॅनलमधून फोर्सफुली ते कुठं पाठवलं जातं तर ह्या रॅडियल कॅनलमध्ये किंवा रॅडिएटिंग आर्म्समध्ये ते पाठवलं जातं आणि तिथून ते कुठं पास आउट होतं ट्यूब फीटमध्ये. नाव द ट्यूब फीट गेट इरेक्टेड. ट्यूब फीट काय होतात इरेक्ट होतात अँड विथ दिस द इकायनोडर्मॅटा आर शोईंग लोकोमोशन. ह्या ट्यूब फीटच्या सहाय्याने ते काय करतात तर लोकोमोशन करताना आपल्याला आढळून येतात. सो होल धिस ऑर्गन्स कॉन्स्टिट्यूट द सिस्टीम विच इज कॉल्ड ॲज दी वॉटर व्हॅस्क्युलर सिस्टीम. आणि त्यालाच आणखीन एक नाव आहे इट इज ऑल्सो रेफर्ड बाय द नेम ॲज ॲम्ब्युलॅक्रल सिस्टीम. ह्यालाच काय म्हटलं जातं ॲम्ब्युलॅक्रल सिस्टीम. म्हणजे ज्याप्रमाणे सूर्यामध्ये असावा आणि त्याच्यामधून सूर्यकिरण बाहेर पडावी त्याप्रमाणे हे स्ट्रक्चर दिसतं. हेन्स इट इज रेफर्ड बाय द नेम ॲज ॲम्ब्युलॅक्रल सिस्टीम असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. ट्यूब फीट ही टर्म तुम्हाला कळाली विच इज असोसिएटेड विथ द रेडियल कॅनलशी असोसिएटेड असलेले हे स्ट्रक्चर जे लोकोमोशनसाठी वापरले जातात. नाव द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर दे हॅव पॉवर ऑफ रिजनरेशन. पॉवर ऑफ रिजनरेशन मीन्स वॉट
दे शो म्हणजे जर ह्याचा जर ह्या ठिकाणी तुकडा पडला अशा रीतीने तर पुन्हा हा ऑर्गॅनिझम काय करू शकतो, तो भाग तयार करू शकतो. ह्याला म्हणायचं पॉवर ऑफ रिजनरेशन. परंतु तो जो पडलेला तुकडा आहे त्याच्यापासून नवीन ऑर्गॅनिझम तयार होत नाही. फक्त जो भाग काय झालेला आहे, डिलीट झालेला आहे, तेवढाच भाग पुन्हा काय होतो, या ठिकाणी फॉर्म होतो. नाउ व्हॉट इज ऑटोगॅमेसी हियर? नाउ व्हेन द ऑर्गॅनिझम गेट कट फ्रॉम दिस, म्हणजे अशा प्रकाराने आर्म जर त्याचा तुटत असेल तर कुठून, जर तो ह्या सेंट्रल पार्टमधून थोडासा काय होत असेल, पास आउट होत असेल. नाउ धिस सिंगल आर्म, ह्या एका आर्मपासून काय होऊ शकतो, नवीन स्टारफिश त्या ठिकाणी फॉर्म झालेला आपल्याला आढळून येतो. मीन्स द ॲनिमल इज एबल टू फॉर्म रिमेनिंग 4 parts. That power of regeneration, it is called as the autogamy. Means the single arm is able to develop the whole organism. आता ही त्याला पॉवर कशामुळे मिळते बघा, किंवा काय फॅक्टर त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. तर इथे कट जर नर्व रिंग सोबत जर बसला, म्हणजे ह्या ठिकाणी त्याची काय प्रेझेंट आहे, नर्व रिंग, नर्वस सिस्टीम प्रेझेंट आहे. आणि ह्या नर्वस सिस्टीममधून जर तो आर्म कट होत असेल, सो दॅट नर्वस सिस्टीम is able to regenerate the other remaining 4 arms. So this is the difference. जर भाग कट होत असेल which is apart from the nervous system, तर इथं फक्त काय होतो, तेवढाच पार्ट नव्याने तयार होतो. पण जर कट अशा रीतीने असेल तर नवीन राहिलेले आर्म्स त्या ठिकाणी काय होतात, तयार होतात. इट इज रेफर्ड बाय द नेम ॲज पॉवर ऑफ रिजनरेशन. तर अशा रीतीने स्टारफिश, सी कुकुंबर, सी अर्चिन यांचा शेप आपल्याला स्टार्स सारखा दिसतो. मग त्या शेपला ॲस्टर शेप असं म्हटलं जातं. आणि त्या गटामध्ये इन्क्लूड असलेल्या ॲनिमल्सना ॲस्टेरॉइडिया किंवा त्या क्लासला ॲस्टेरॉइडिया असं सुद्धा म्हटलं जातं. आकाशात ज्याप्रमाणे तारे असतात त्याप्रमाणेच लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे पण शेप असतात, जे आपल्याला काय करतात, जर आपण समुद्र किनारी जातो, म्हणजे सब्जेक्ट बायोलॉजी किती अमेझिंग आहे बघा, आणि हाऊ इट इज इंटरेस्टिंग, विच गिव्स इन्फॉर्मेशन अँड दॅट गिव्स. हे प्राणी तुम्हाला काय देतात, तर शिकण्याचाही आनंद देतात. आणि जर तुम्ही अशा प्रकारचे संशोधन केले की समुद्रामध्ये असणारे आणखीन काही ॲनिमल्स वगैरे, तरी तुम्हाला त्याच्यामधून काय मिळतील, तर करिअरच्या वाटा ह्या मिळत जातील. सो दिस इज रिलेटेड विथ द kingdom Animalia, which is related with the phylum Echinodermata. Now in the next lecture we will deal with the next phylum. Thank you. So dear student, let us continue our next phylum from the chapter Kingdom Animalia, phylum Hemichordata. Now first of all, see the meaning of phylum Hemichordata. Hemi means half. Hemi means half, and chord means it is related with the structure rod like, isn't it? So the animals are, म्हणजे थोडंसं मी त्याच्या इतिहासाबद्दल सांगते. पहिल्यांदा हा जो फायलम आहे, फायलम हेमिकॉर्डेटा, इट वॉज इन्क्लुडेड अंडर द फायलम जो तुमचा व्हर्टिब्रेटा फायलम आहे, कॉर्डेटा फायलम आहे, त्याचा सब फायलम म्हणून हेमिकॉर्डेटाचा उल्लेख केला गेलेला होता. पण ह्याच्यामध्ये आढळणारा जो नोटोकॉर्ड लाईक स्ट्रक्चर आहे, विच इज नॉट सिमिलरली लाईक द नोटोकॉर्ड विच इज प्रेझेंट इन केस ऑफ, म्हणजे जे पृष्ठवंशीय प्राण्यांमध्ये कणा आढळतो त्याच्या प्रकारचा तो नाही. मीन्स इट इज नॉट सिमिलर, means homologous or analogous like that of the notochord which is present, but instead of that it shows only, म्हणजे फक्त बिहेव करणारं स्ट्रक्चर त्याच्यामध्ये प्रेझेंट असतं, ज्याला बक्कल डायव्हर्टिक्युलम असं म्हटलं जातं. जे काय कशामधून, तर त्याच्या जो बक्कल कॅव्हिटी आहे त्याच्यामधून बाहेर पडणारा तो रिजन आहे. आणि हा जो ॲनिमल आहे त्याच्यामुळेच असं म्हटलं जातं की उत्क्रांती जेव्हा ॲनिमलशी होते तेव्हा लगेचच एका ॲनिमलपासून दुसरा ॲनिमल हा तयार होत नाही, तर टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये बदल होत जातात आणि त्या बदलांना अनुसरून नवीन ॲनिमलची काय होत असते किंवा ऑर्गॅनिझमची जडणघडण ही होत असलेली आपल्याला आढळते. मग उत्क्रांतीच्या टप्प्यामध्ये कॉर्डेट्स आणि नॉन कॉर्डेट्स यांना जोडणारा दुवा म्हणून कोणत्या गटाचा उल्लेख केला जातो, तर हेमिकॉर्डेटा गटातल्या ॲनिमल्सचा उल्लेख हा केला जातो. तर थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल की पार्शल, Hemi means partial and chordata means having a notochord-like structure in them. That phylum it is called as the Hemichordata. And the examples related with this phylum are the limited examples. So these are the certain examples.
Balanoglossus, Saccoglossus included under the phylum Hemichordata. Now let us see the characteristic features of this phylum. Firstly, the animals are exclusively, पूर्णपणे, संपूर्णतः ह्यांचा अधिवास कशामध्ये आढळतो? मरीन वॉटरमध्ये. दे आर मरीन बेंथिक. अगेन मीन्स सी वॉटरचा जो बेड आहे, तळ आहे, त्या ठिकाणी ते आढळतात. बरोईंग. नाव दिस इज अ पिक्युलरिटी ऑफ धिस ॲनिमल्स. ॲनिमल्स आर बरोईंग इन हॅबिटॅट. म्हणजे ज्याप्रमाणे गांडूळ, साप वगैरे बीळ करून राहतात, तसे समुद्राच्या तळाशी जी माती असते त्याच्यामध्ये हे काय राहतात? बीळ करून राहतात. आणि त्या बरोचा, बिळाचा आकार सुद्धा टिपिकल असतो. इट इज टिपिकली यू शेप्ड. जसा ॲनिमलचा शेप असतो यू, त्याचप्रमाणे त्यांनी काय केलेलं असतं? यू शेप्ड बरो त्या ठिकाणी फॉर्म केलेला असतो. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक फीचर, ॲनिमल्स आर फ्री लिव्हिंग. एक एकट्याने ते राहताना आढळून येतात. दर बॉडी इज सॉफ्ट. बॉडी कशी असते? मृदू असते, सॉफ्ट असते. आणि वर्मी फॉर्म म्हणजे जसं आपल्याला हे दिसतात, वर्म्स दिसतात, त्याप्रमाणे त्यांची बॉडी असते, म्हणून त्यांना वर्मी फॉर्म ॲनिमल्स असं सुद्धा म्हटलं जातं. देन नाऊ सी द बॉडी इज डिवायडेड इंटू द रिजन्स ॲज प्रोबॉसिस, collar and trunk. This is also a peculiar characteristic feature related with this phylum. Their body is divided into the regions as anterior proboscis one, middle collar one and trunk, that we will discuss along with the diagram. Now the next characteristic feature, digestive system is complete. Complete means what? It starts with mouth ने start होते, मध्ये digestive organs असतात and it ends with the anus. Hence digestive system is complete and they are truly coelomates. Then the animals show bilateral symmetry. ॲनिमल्समध्ये तुम्हाला बायलॅटरल सिमेट्री बघायला मिळते. नर्वस सिस्टीम कशी आहे? तर एक टिपिकल नर्वस सिस्टीम ह्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे, ज्याच्यामध्ये काय असतात? तर ज्या नर्वस टिश्यू आहेत, इफ सपोज दीज आर द नर्वस टिश्यू, ह्या नर्वस टिश्यू डायरेक्टली दे आर एम्बेडेड इन टू द बॉडी सरफेस, दॅट इज एपिडर्मिसमध्ये त्या एम्बेडेड असलेल्या आपल्याला आढळून येतात. त्यानंतर सेक्सेस कसे असतात? सेपरेट असतात. म्हणजे मेल सेक्स सेपरेट आणि फिमेल सेक्स सेपरेट असतो. एक्सटर्नल फर्टिलायझेशन, बाह्य फर्टिलायझेशन होतं त्यांच्यामध्ये. आणि पुन्हा यांच्यामध्ये डेव्हलपमेंट कशी आढळते आपल्याला? इनडायरेक्ट. म्हणजे यांच्यामध्ये लार्वल फॉर्म्स प्रेझेंट असलेले आपल्याला, किंवा लार्वी विच आर गोइंग टू मेटामॉर्फॉस इन टू द अडल्ट ॲनिमलमध्ये तो काय होतो? तो रूपांतरित झालेला आपल्याला आढळून येतो. आता सम peculiar or the special characteristic features related with this phylum, they are like they show rod like buccal diverticulum from the buccal cavity. If suppose this is a buccal cavity आपण consider केली, cavity म्हणजे ओपन स्पेस, आणि ह्याच्यामधून डायव्हर्ट होणारा असा एक पार्ट दिसतो, विच इज रेफर्ड बाय द नेम ॲज रॉड लाईक स्ट्रक्चर विच इज कॉल्ड ॲज दी बक्कल डायव्हर्टिक्युलम. आणि ह्या बक्कल डायव्हर्टिक्युलमलाच काय कन्सिडर केलं गेलं होतं? पूर्वी नोटोकॉर्ड असं संबोधलं गेलं होतं. आणि हेन्स इट इज प्लेस्ड इन बिटवीन कॉर्डेट्स अँड नॉन कॉर्डेट्सच्या मध्ये हा गटाची काय झालेली दिसून येते? आपल्याला प्लेसमेंट झालेली आपल्याला आढळून येते. सो द रॉड लाईक स्ट्रक्चर विच एक्सटेंड्स फ्रॉम द बक्कल कॅव्हिटी, इट इज कॉल्ड ॲज दी बक्कल डायव्हर्टिक्युलम असं त्या स्ट्रक्चरला म्हटलं जातं. त्यानंतर द ॲनिमल शोज रेस्पिरेशन विथ द हेल्प ऑफ गिल्स. गिल्सच्या साहाय्याने, म्हणजे जसं माशांमध्ये कल्ले असतात श्वसनासाठी, त्याचप्रमाणे ह्यांच्यामध्ये सुद्धा म्हणजे रेस्पिरेशन करण्यासाठी काय असतात? तर गिल्स प्रेझेंट असलेले आपल्याला आढळून येतात. त्यानंतर एक्सक्रिशनसाठी ग्लोमेरुलस, म्हणजे जसं आपल्या किडनीमध्ये ग्लोमेरुला नावाचं स्ट्रक्चर प्रेझेंट असतं, ज्याच्या सहाय्याने एक्सक्रिशन होतं, तसंच या ऑर्गॅनिझम्समध्ये दे शो द प्रेझेन्स ऑफ ग्लोमेरुलस फॉर द पर्पज ऑफ एक्सक्रिशन. अँड हेन्स बाय हॅव्हिंग सच अ कॅरेक्टरिस्टिक फीचर्स विच आर some characters are like the non-chordates, while some characters are like that of the non-chordates. The animals are referred by the connecting link between non-chordates and the chordates. Basically Echinodermata आणि Chordata ह्या दोन गटांना जोडणारा. आता Echinodermata कशामध्ये येतात? नॉन कॉर्डेट्समध्ये येतात. म्हणून हे कसे आहेत? तर अपृष्ठवंशीय आणि पृष्ठवंशीय प्राण्यांना जोडणारा जो दुवा आहे, तो दुवा किंवा ती जी कनेक्टिंग लिंक आहे, तो कुठला फायलम फॉर्म करतो? तो फायलम हेमिकॉर्डेटा फॉर्म करतो. आता ह्या ठिकाणी एक डायग्राम ड्रॉ करून आपण हे स्ट्रक्चर्स या ठिकाणी समजावून घेऊयात. ह्याच्यामध्ये आपण बॅलानोग्लोससची डायग्राम ड्रॉ करूयात. बॅलानोग्लोसस विच इज ऑल्सो रेफर्ड बाय द नेम ॲज टंग वर्म.
जशी आपली जीभ असते त्या जिभेप्रमाणे ह्याचा शेप दिसतो, म्हणून ह्याला टंगवर्म असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जीभ कशी सॉफ्ट असते, द बॉडी ऑफ ॲनिमल इज ऑल्सो सॉफ्ट, ॲब्सोल्युटली मरीन इन हॅबिटॅट. ट्रायंग्युलर अँटेरियर पोर्शन, इट इज कॉल्ड ॲज दी proboscis. Then somehow expanded middle region, it is called as the collar region, and this collar region then dilates into a elongated tube-like portion which is referred by the name as, त्याला काय म्हटलं तर it is referred by the name as trunk. So let us give name for the body regions. Body is divided into proboscis, then collar, and this one it is for trunk, and it ends with the anus. ठीक आहे. प्रोबॉसिस रिजन शोज द प्रेझेन्स ऑफ माउथ. या ठिकाणी काय प्रेझेंट असतं, माउथ प्रेझेंट असतं. अलॉंग विथ दिस माउथ द इनसाइड द माउथ आर प्रेझेंट ग्लँड्स which are referred by the name as glomerular gland, which helps for the purpose of excretion साठी त्यांचा उपयोग झालेला आपल्याला आढळून येतो. तर ह्या ठिकाणी ट्रंक रिजन इट शोज such a flap like external growth on which there are present, काय प्रेझेंट असतात ह्या ठिकाणी, गिल्स. इट शोज द प्रेझेन्स ऑफ गिल्स विच आर यूज्ड फॉर द पर्पज ऑफ रेस्पिरेशनचा त्या ठिकाणी काय होतो, त्या गिल्सचा उपयोग हा केला जातो. आणि अशा रीतीने वर्मप्रमाणे ह्यांची बॉडी दिसते, यू शेप्ड बॉडी असते, आणि त्यामुळे ती यू शेप्ड बरोमध्ये ती बॉडी काय केलेली असते, ब्युरिड, पुरलेली ती बॉडी यू शेप्ड बरोमध्ये असलेली आपल्याला आढळून येते. सो दिस इज रिलेटेड विथ द स्ट्रक्चर ऑफ टंगवर्म विच इज ऑल्सो रेफर्ड बाय द नेम ॲज बॅलॅनोग्लोसस या नावाने ते ओळखले जाते. आणि ह्याच्यातलं महत्त्वाचं लक्षात ठेवायचा भाग म्हणजे काय तर रॉड लाईक बक्कल डायव्हर्टिक्युलम एक्सटेंड्स फ्रॉम द बक्कल कॅव्हिटी. ही जी ह्या ठिकाणी बक्कल कॅव्हिटी आहे तिच्यापासून असा एक रॉड लाईक स्ट्रक्चर अराईज होतो, ज्याला बक्कल डायव्हर्टिक्युलम असं म्हटलं जातं. तर ह्याच्यातल्या म्हणजे लक्षात ठेवण्याच्या ज्या बाबी आहेत विच आर इम्पॉर्टंट रिलेटेड विथ युअर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, एक बक्कल डायव्हर्टिक्युलम, त्याच्यानंतर दे आर कॉल्ड ॲज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन नॉन कॉर्डेट्स अँड कॉर्डेट्स. गिव्ह रिझनला तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा तुम्हाला दॅट डॅश फायलम फॉर्म्स अ कनेक्टिंग लिंक बिटवीन नॉन कॉर्डेट्स अँड कॉर्डेट्स अशा प्रकारचा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. सो फॉर द टुडेज लेक्चर वी आर डील विथ द टू फायलम्स ॲज अ हेमिकॉर्डेटा अँड द प्रिव्हियस फायलम ॲज अ आपण जो बघितलेला होता दॅट ऑफ द इकायनोडर्मॅटा. सो वी विल स्टॉप हिअर. थँक्यू व्हेरी मच.